पावसाळा चालू झाला आहे, काहीतरी गरमागरम खायची इच्छा होते. तर आज आपण बनवणार आहोत ब्रेड चीज पकोडा. इथे मी 6 ब्रेड चीज पकोडा बनवण्यासाठी 6 बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे मीडियम साईजचे आहेत. आता आपण आलं लसणाची पेस्ट बनवणार आहोत. इथे आलं लसूण आपल्याला समप्रमाणामध्ये घ्यायचं आहे. मी मिरच्या इथे 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही मिरच्या तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. काही मिरच्या तिखट असतात त्यामुळे. इथे मी एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये मी इथे 8 चमचे बेसनचं पीठ घेणार आहे. तुम्ही जर 4 चमचे बेसनचं पीठ घेतलं तर त्याला 1 चमचा तांदळाचं पीठ घालायचं आहे. मी इथे 8 चमचे बेसन घेतलेलं आहे, त्यामुळे त्याला 2 चमचे तांदळाचं पीठ घालते आहे. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीतपणा येणार आणि कमी तेलकट होणार आपले पकोडे. आतमध्ये मीठ घालायचं आहे. हळद घातलेली आहे पाव चमचा. अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. आतमध्ये ओवा घालायचा आहे. पाव चमचा ओवा घातलेला आहे मी इथे. आणि कोथिंबीर घालायची आहे. हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकत्र असं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पिठामध्ये सोड्याचा वापर केलेला नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. अशा पद्धतीने पाणी घालून पीठ बनवून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने एवढं जाडसर असं पीठ बनवून घ्यायचं, म्हणजे ब्रेडला व्यवस्थित असा लेअर येणार त्याचा. आता मी इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आणि तेलावर मी आता इथे मोहरी घालणार आहे. अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. तेल छान गरम झाल्यानंतरच मोहरी घालायची. ती फुटली पाहिजे मोहरी छानपैकी. त्याच्यानंतर मी पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे इथे. आणि त्याच्यावर आपल्याला कांदा घालायचा आहे. इथे मी 1 अख्खा कांदा घातलेला आहे मोठा. हा छान असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर वर अर्धा चमचा धण्याची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा जिऱ्याची पावडर घालायची आहे वर. थोडी हळद घालायची. आणि मगाशी बघा आपण आलं लसूण आणि मिरचीची जी पेस्ट बनवलेली ती घालायची आतमध्ये. आणि सगळं छानपैकी ढवळून घ्यायचं. आणि त्याच्यावर आपल्याला आता बटाटा घालायचा आहे. बटाटा मोडून असे कुस्करून घालायचे आतमध्ये. सगळे बटाटे आतमध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं सारण. सगळं सारण व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर आतमध्ये मीठ घालायचं आहे. आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा व्यवस्थित असं ढवळून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने भाजी तयार झाली पाहिजे. ही वर कोथिंबीर घालायची आहे. इथे मी ब्रेड घेतलेले आहेत 2. एका ब्रेडवर मी चीज ठेवते आणि दुसऱ्या ब्रेडवर आपण भाजी घालून घेणार आहोत. ही जी भाजी बनवली ना आत्ता ती घालून घ्यायची. व्यवस्थित अशी लावून घ्यायची. आणि त्याच्यावर हा दुसरा जो ब्रेड आणि चीज जो आहे ना ते वर ठेवून दाबून घ्यायचं व्यवस्थित. मी तर कापून घेणार आहे हा ब्रेड. अशाच प्रकारे आपण अजून एक बनवून घेऊया. हे बघा, वर चीज ठेवून दाबून घ्यायचं आणि नंतर कापून घ्यायचं. हे बघा, अशा पद्धतीने. आता मी इथे बेसनच्या पिठामध्ये जो ब्रेड आपण बनवलेला ना तो बेसनच्या पिठामध्ये व्यवस्थित असा बुडवून घ्यायचा आहे. वर पूर्ण बेसनचा लेअर आला पाहिजे ब्रेडवर. आणि मग तो तसाच आपण भजी सोडतो त्याप्रमाणे तेलात सोडायचं आहे. दोन्ही बाजूनी असं मस्तपैकी भाजून घ्यायचा. हे बघा, आतमध्ये चीज असल्यामुळे एकदम मस्त लागतो.
हे बघा आपलं बनवून तयार झालेला आहे ब्रेड चीज पकोडा. याला तुम्ही पॅटीससुद्धा म्हणू शकता. हा टोमॅटो केचपबरोबर खूपच छान लागतो. अशा पद्धतीने मी आता हे सगळे तळून घेणार आहे. आता सध्या पाऊस पडतोय, तर पावसाळ्यात हा ब्रेड चीज पकोडा आणि बरोबर गरमागरम असा चहा नक्की बनवा. आणि कसा झाला हे मला नक्की कमेंट करून कळवा. हे बघा आपले बनवून तयार झालेले आहेत सगळे. मी तुम्हाला कापून दाखवते आता एक. हा बघा. तुम्हाला जर आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.